एकाच वेळी विविध वयोगटातील जुळ्यांना पाहणे हा दुर्मिळ योगायोग 22/2/22 या तारखेला साधला गेला इस्लामपूरच्या मुक्तांगण प्ले स्कूलच्या प्रांगणात. ट्विन्स 22 उपक्रमात तब्बल 35 जुळी व्यासपीठावर आली. त्यांनी आपल्या कला सादर केल्या. चेहऱ्यातील प्रचंड साम्य आणि विविध वेशभूषेत आलेल्या जुळ्यांचा आविष्कार पाहून कार्यक्रमात रंगत आली आहे. इस्लामपुरातील मुक्तांगण प्ले स्कूल मुलांचे बालपण टिकवण्यासाठी गेली 11 वर्षे प्रयत्न करीत आहे. दरम्यानच्या काळात 13 जुळी आणि 1 तिळ्यानं मुक्तांगण मध्ये शिक्षणाचं पहिलं पाऊल टाकलं आहे. हा इतिहास आणि मंगळवारी असणारी 22/2/22 अशी तारीख निवडल्या गेली आणि जुळ्यांना निमंत्रणे दिल्या गेली. सोशल मीडियावर या उपक्रमाची माहिती व्हायरल झाल्यावर उपक्रमाला जोरदार प्रतिसाद मिळाला. नुकत्याच जन्मलेल्या बालपणापासून 55 वर्ष वयाच्या व्यक्ती या उपक्रमात सहभागी झाल्या होत्या. जुळी मुले हा आजही समाजामध्ये कौतुकाचा व कुतूहलाचा विषय आहे. त्यामुळे मुक्तांगण मध्ये हा आगळा वेगळा कौतुक सोहळा पार पडलाय. स्कूलच्या आवारात आकर्षक मंडप उभारण्यात आला होता. व्यासपीठावर फुग्यांनी सजावट केली होती. अनेकदा जुळी मुलं पाहायला मिळत नाहीत पण एकाच वेळी आलेली मुलं पाहायला पालकही उत्सुक होती. पण आज योगा डान्स नाट्य बळबळ गीते पोवाडा पसायदान बालगीत्या म्हटल्या गेली. सूर्य नमस्कार घालताय. व्यायामाचं महत्व लहानपणापासूनच असायला पाहिजे आणि हे व्यायामाचं महत्व सूर्य नमस्कारच्या माध्यमातून हे जुळी बाळ आपल्या समोर प्रेझेंट करताय. व्यायामाची सवय असेल तर निश्चित आरोग्य चांगलं राहील. योगासनाच्या दृष्टीनं आपलं शरीर कसं लवचिक आहे तेही बाळ दाखवत आहेत. खूप अभिनंदन यांचं मुक्तांगणकडून धन्यवाद. ही पण दोघं सूर्य नमस्कार घालतायत. व्यायामाचा आविष्कार सादर करतायत. उपक्रमाबाबत मुक्तांगणचे सचिव विनोद मोहिते म्हणाले की वेगवेगळ्या उपक्रमांनी मुक्तांगण मध्ये 4 वर्षाच्या आतील मुलांना अनुभव दिले जातात. दरवर्षी जुळी मुलं वर्गात असणं हे आमच्या स्कूलचे वैशिष्ट्य आहे. इस्लामपुरातील मुक्तांगण प्ले स्कूल हे अनोखे खेळघर आहे. गेली 11 वर्ष आम्ही मुक्तांगण मध्ये विविध उपक्रमातून मुलांचं बालपण टिकवण्यासाठी प्रयत्न करत असतो. हे करत असताना गेल्या 11 वर्षामध्ये 13 जुळी बाळांनी आमच्या मुक्तांगण मध्ये शिक्षणाचं पहिलं पाऊल टाकलं आणि 1 तिळ बाळही आमच्याकडे शिकायला होतो. आजच्या दिवसाचं औचित्य 22/2/22 ही तारीख त्याचबरोबर आमच्या मुक्तांगणचा जुना इतिहास पाहता आज आम्ही आगळा वेगळा उपक्रम घेतला. या उपक्रमात 35 जुळ्यांनी सहभाग नोंदवला. मुलं मुली आणि नुसत्या मुली अशा वेगवेगळ्या पद्धतीची ही जुळी बाळं आमच्या कॅम्पसमध्ये आली होती. फुग्याने सजावट केलेला मंडप आणि या मंडपामध्ये आनंददायी वातावरणामध्ये जुळ्यांनी खूप आनंद घेतला. जुळ्यांचे पालकही उत्साही होते. एकाच वेळेला 35 जुळी बाळं बघायला मिळाल्यामुळं पालकांना खूप आनंद झाला. विविध उपक्रमातून आजचा दिवस या मुलांनी व्यतीत केला. मुक्तांगण या खेळघरामधील विविध खेळण्यांशी या मुलांनी खेळणी खेळली. त्याचबरोबर पालकांनाही उत्सुकता होती की वेगळ्या वयोगटातील बाळं कशी दिसत आहेत याबद्दल त्यांनी एक वेगळा आनंद घेऊन आजचा दिवस मुक्तांगण सोबत घेतला. याला जोड म्हणून अनोख्या तारखेला एकाच व्यासपीठावर जुळी आणण्याचा प्रयत्न होता.
त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणावर यश मिळालं। नमस्ते, आज मुक्तांगण प्ले स्कूलमध्ये आम्ही आगळा वेगळा उपक्रम हाती घेतला होता। आजची तारीख 22/2/2022 असल्यामुळे आम्ही जुळ्यांना आमंत्रित करून जुळ्यांचा उपक्रम घेतला होता। जुळी मुले वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये आली, खूप गंमत आनंदात दिवस घालवला। वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये आल्यावरती त्यांनाही छान वाटले। शाळेतले विविध साहित्य बघून मुलेही भारावली। हा उपक्रम त्यांनाही फार आवडला, पालकही खुश झाले। मुक्तांगण आणि जुळी मुलं असे समीकरण गेली 11 वर्षे आहे। आज मंगळवारी अनोख्या उपक्रमात तब्बल 35 जुळी सहभागी झाले। या कार्यक्रमाचे सर्वांनाच आकर्षण होते। माझं नाव डॉक्टर चैत्राली गौरांग देशमुख आहे। मी आर्य आणि इराची मावशी आहे। ह्या माझ्या जुळ्या मुलींसारख्या आहेत। आज मुक्तांगण यांनी जुळ्या मुलांसाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे। खूपच वेगळी आणि छान त्यांनी कल्पना आहे आणि आजची तारीख पण खूप खास आहे, 22/2/2022। आणि सगळ्या लहान मुलांना आपल्यासारखे छोटे छोटे जुळी मुलं बघून खूपच आनंद झाला आहे, त्यामुळं आम्ही ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो आहे। माझं नाव श्रावणी सुरेश तेवरे आणि हिचं नाव शिवानी सुरेश तेवरे। आज जशी तारीख जुळी आहे 22/2/2022 तशीच आम्ही दोघी पण जुळे आणि त्याच पद्धतीनं इथं मुक्तांगण प्ले स्कूलनं जो कार्यक्रम आयोजित केला त्यांनी आम्हाला इथं आमंत्रित केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद। आम्हाला म्हणजे लहान मुलांना बघून आम्हाला पण आमचं बालपण आठवत आहे आणि असं वाटतं आमचे मम्मी पप्पा पण असे असते तर मजा आली असती, छान वाटतं। थँक्यू।